कोरोना सारख्या भीषण परिस्थितीमध्ये पश्चिम महाराष्ट्रातील हजारो कोविड रुग्णांना मायनी मेडिकल कॉलेज संजीवन ठरत आहे. सन 2004 साली डॉक्टर एम आर देशमुख यांनी सुरू केलेल्या मायनी मेडिकल कॉलेजमुळे खटाव आणि मान तालुक्यातील हजारो कोरोना रुग्णांना याचा फायदा होतोय. सातारा जिल्ह्यातील खटाव मान या दुष्काळी भागात सन 2004 साली प्रचंड जिद्द कष्ट आणि तितक्याच संघर्षानं डॉक्टर एम आर देशमुख यांनी रुरल इन्स्टिट्यूट ऑफ आयुर्वेद अँड रिसर्च सेंटर ही संस्था स्थापन केली. श्री छत्रपती शिवाजी एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून मायनी येथे मेडिकल कॉलेज सुरू करण्याचा त्यांनी निर्णय घेतला. गेल्या 16 वर्षात अथक प्रयत्नाने हे मेडिकल कॉलेज आता कोविड रुग्णांसाठी संजीवन ठरत आहे. कोरोनासारख्या भयंकर परिस्थितीमध्ये पश्चिम महाराष्ट्रात मायनी मेडिकल कॉलेज आता कोरोना रुग्णासाठी संजीवन ठरत असून खटावमान या दुष्काळी भागातही अत्यंत चांगलं काम होताना दिसतंय. मायनी मेडिकल कॉलेज इथे आत्तापर्यंत 223 कोरोना रुग्णांवर यशस्वी उपचार झाले आहेत. याचबरोबर 186 कोरोना रुग्णांना डिस्चार्ज देण्यात आला आहे. कोरोना केअर सेंटरमध्ये 890 रुग्णांची तपासणी केली असून 757 रुग्णांना डिस्चार्ज दिला आहे. संस्थापक डॉक्टर एम आर देशमुख यांच्या अथक प्रयत्नाने हे शक्य झाले आहे. यासह संस्थेचे अध्यक्ष आमदार जयकुमार गोरे यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली ही संस्था अत्यंत चांगले काम करत असल्याची माहिती संस्थेचे संस्थापक डॉक्टर एम आर देशमुख यांनी दिली. मायणीसारख्या दुष्काळग्रस्त भागामध्ये श्री छत्रपती शिवाजी एज्युकेशन सोसायटीतर्फे आम्ही मेडिकल कॉलेज 2011-12 चालू केलं. त्याच्यापूर्वी जवळजवळ 300 बेडचं हॉस्पिटल 2009 चालू आहे. या ठिकाणच्या लोकांच्या हाताला काम मिळावं आणि या ठिकाणी गरीब रुग्णांना जवळच आपल्या सेवा मिळावी, रुग्णसेवा मिळावी यासाठी आम्ही आयुर्वेदिक कॉलेजची आणि MBBS कॉलेजची इथं स्थापना केली. जवळजवळ 550 बेडचे हॉस्पिटल या ठिकाणी चालू आहे. सर्व प्रकारचे मेडिकल पदवीधर या ठिकाणी अपॉइंट केलेले आहेत आणि सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया या ठिकाणी केल्या जातात. जगाला ग्रासणाऱ्या सर्वात मोठ्या कोरोनासारख्या आजारालासुद्धा या ठिकाणी आमचे जे वैद्यकीय अधिकारी, वैद्यकीय स्टाफ आणि नॉन टीचिंग स्टाफ हे खरे योद्धे म्हणून लढत आहेत. गोरे साहेब सध्या याचे अध्यक्ष आहेत. त्यांनी त्यांच्या फंडातून जे काही करता येईल तेवढं या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आपल्या ह्या संस्थेमध्ये जवळजवळ 5 व्हेंटिलेटर आहेत. त्याच्यानंतर सर्व प्रकारच्या आधुनिक सुविधा आहेत. 50 बेडचं ICU आहे, ज्याच्यामध्ये सेंट्रल ऑक्सिजन सिस्टीम राबवलेली आहे. खेड्यापाड्यातले लोक या ठिकाणी येतात स्वॅब टेस्टिंगसाठी. या ठिकाणी स्वॅब कलेक्शनचं सेंटर केलेलं आहे. यातून स्वॅब टेस्टिंगसाठी सर्व पेशंट या ठिकाणी स्वॅब घेतल्यानंतर पुन्हा ती स्वॅब आम्ही सातारला पाठवतो. सातारमध्ये जे रिपोर्ट्स येतात, रिपोर्ट दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आम्हाला मिळाल्याबरोबर त्या पेशंटला कोरोना केअरमध्ये ठेवायचं की कोरोना हेल्थ सेंटरमध्ये टाकायचं याप्रमाणे ठरवतो आणि त्याप्रमाणे त्याची ट्रीटमेंट चालू होते. आज जवळजवळ आमच्या हॉस्पिटलमध्ये जवळजवळ 223 पेशंट एकूण ॲडमिट झाले. त्यापैकी 186 लोकांना डिस्चार्ज केलेलं आहे, बरे होऊन गेलेले आहेत कोरोनामधून. एकही आत्तापर्यंत पेशंट या ठिकाणी दगावलेला नाही. सर्वांची पुरेपूर काळजी घेतली जाते. त्यांचं जेवण, चहा, पाणी, नाश्ता आणि सर्व ट्रीटमेंट मोफत केली जाते. सर्व प्रकारचे एक्सरे असो, ब्लड टेस्ट असो, सर्व प्रकारच्या डायग्नोसिसच्या सिस्टीमसुद्धा या ठिकाणी मोफत केल्या जातात. त्याचबरोबर ह्या ठिकाणी करोना केअर सेंटर आहे. या करोना केअर सेंटरमध्ये 890 पेशंट ॲडमिट झाले, संशयित म्हणून ॲडमिट झाले. त्यापैकी 757 पेशंट डिस्चार्ज झालेले आहेत, म्हणजे बरे होऊन घरी गेलेले आहेत. आणि
ह्या भागामध्ये पेशंटला ही एक सोय झालेली आहे की जवळच्या जवळ असल्यामुळे त्यांच्या मनातली भीती गेलेली आहे आणि पेशंट मोकळ्या मनाने या ठिकाणी येऊन ट्रीटमेंट घेतात. मुंबई पुण्याला जाणं किंवा सातारला जाणं इथून 70 ते 80 किलोमीटर जवळ जाईपर्यंत पेशंटचे खूप हाल होतात. ते पूर्ण हाल हे आपल्या होणारे हाल आपल्या या संस्थेच्या हॉस्पिटलमुळे थांबलेले आहेत आणि सर्वांना चांगल्या प्रकारची ते ट्रीटमेंट मिळत आहे. सर्व लोक सॅटिस्फाय आहेत या हॉस्पिटलमधून. प्रत्येकांना वाटतं की बऱ्याच लोकांचे असं मत पडलेलं आहे की आम्हाला माहिनीला ठेवा, स्वच्छता आहे या ठिकाणी, सर्व डॉक्टरांचा स्टाफ काळजी घेतो म्हणून कोरोना योद्धे म्हणून खरोखर आमच्या वैद्यकीय आणि नॉन टीचिंग स्टाफलाच म्हणलं पाहिजे. कारण त्यांनी फार मोठ्या प्रमाणात रिस्क घेऊन रात्री असो किंवा दिवसा असो पुन्हा आतमध्ये जाऊन सिरियस पेशंटची ट्रीटमेंट करतात, त्यांना लागणाऱ्या सोयी सर्व उपलब्ध करतात. हे त्या लोकांना खरोखरच आहे म्हणजे महत्त्वाचं आहे आणि ह्याच्यापुढेही होणाऱ्या कोरोनाच्या कदाचित एक्सपोज होण्याची फार मोठी भीती आहे आणि अशा भीतीला अजूनही आम्ही लागले तर 100 बेड त्यांच्यासाठी राखीव ठेवलेले आहे आणि अशा पेशंटला या ठिकाणी आल्यानंतर आमचे आमदार साहेब सध्याचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी हेही सांगितलं जरूरत पडल्यास आपण आणखी सेंट्रल ऑक्सिजनचे बेड वाढवूया पण गोरगरिबांना या ठिकाणी सेवा मिळावी. खटाव आणि मान तालुक्यामध्ये कोरोनाबाधितचा मृत्यू झाला आहे असं होऊ नये ह्या दृष्टिकोनातून त्यांनी मोठ्या प्रमाणात पावले उचललेली आहेत. परवाच्या दिवशीच कलेक्टर साहेब, मामल्या प्रांत साहेब आणि तहसीलदार साहेब ह्या ठिकाणी येऊन भेटून गेल्या. त्यांनी सर्व करोना सेंटर आणि करोना हेल्थ सेंटर, डेडिकेटेड हेल्थ सेंटर पाहिलं आणि खूप समाधान व्यक्त केलं. त्याचबरोबर त्यांनी आणि 2 व्हेंटिलेटर आणि 2 इतर अर्जन्सीसाठी लागणाऱ्या मशिनरी पाठवून दिलेल्या आहेत. सर्व प्रकारचे इमर्जन्सी इंजेक्शन्स मेडिसिन त्यांनी अवेलेबल केलेले आहेत. त्यामुळे ह्या ठिकाणी येणाऱ्या करोनाबाधित पेशंटच्यावरती वेळेवर उपचार होत आहेत आणि उपचारमुक्त होऊन पेशंट करोनामुक्त होऊन आपापल्या घरी जात आहेत ही समाधानाची आणि मी केलेल्या 35 वर्षाच्या तपस्येचं मला फळ मिळालं असं मला वाटतं.